वाव विनकम मराठी या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचं मनापासून स्वागत आहे। या व्हिडिओमध्ये आपण वस्त्रमाळ कशी विणायची ते पाहणार आहोत। त्यासाठी मी व्हाईट कलरची लोकर घेतलेली आहे आणि ही अशा पद्धतीने आपण सरकती गाठ देऊन घेणार आहोत। अगदी सोप्या पद्धतीने वस्त्रमाळ कशी विणायची ते आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत। अशा पद्धतीने 3 चेन देऊन मी पहिली चेन आहे ती सोडून दिलेली आहे आणि दुसऱ्या चेन मध्ये अशा पद्धतीने आपण लोकर ओढून घेणार आहोत। सुईवरती लोकर घ्यायची ती पहा आणि नंतर चेन मधून लोकर ओढून घ्यायची आणि सुईवरती अशा पद्धतीने आपले वेढे तयार होतात। सुईवरती लोकर घ्यायची आणि चेन मधून ही लोकर ओढून घ्यायची। असे 7 किंवा 8 वेळेस लोकर ओढून घ्यायची आणि नंतर अशा पद्धतीने हे स्टिच करायचं। दोन्ही वस्त्रमाळच्या मध्ये कमीत कमी 5 किंवा जास्तीत जास्त 7 चेनचा गॅप ठेवायचा, म्हणजे वस्त्रमाळ दिसायला छान दिसतात। हे पहा, पहिली चेन सोडून दिली आपण, नंतर अशी लोकर ओढून घेतली, सुईवरती असे आपले वेढे तयार होतात आणि त्याचीच वस्त्रमाळ तयार होते। व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि सपोर्ट करा। विणकाम विषयक असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा। या वस्त्रमाळची तुम्हाला प्रॅक्टिस करायची आहे, म्हणजे तुम्ही परफेक्ट अशी वस्त्रमाळ विणायला शिकाल। सुईवरती वेढा ओढून घ्यायचा लोकरचा आणि नंतर चेन मधूनही अशा पद्धतीने वेढा ओढून घ्यायचा। हे असे सुईच्या आणि चेन मध्ये आणि सुईमध्ये असे 8 किंवा 7 वेढे तयार होतात। ते सर्व एकत्र ओढून घ्यायचे आणि लॉक करायचे। स्लिप स्टिचने आपली वस्त्रमाळ तयार होईल। अशाच पद्धतीने वस्त्रमाळची प्रॅक्टिस करा। ज्यांना वस्त्रमाळ विणता येत नाही त्यांच्यासाठी अगदी सोप्या पद्धतीने आपण इथे वस्त्रमाळ कशी विणायची ते सांगितलेले आहे। त्यामुळे आपल्या या व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या या चॅनलला सपोर्ट करा। भेटूया पुढील अशाच नवनवीन विणकाम विषयक व्हिडिओ सोबत। तोपर्यंत धन्यवाद। व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल आभारी आहे।